काल जिथे थांबलो आपण पान क्रमांक 4 वर माझ्या मते तिथून आपण पुढे वाचायला सुरुवात करूया. काल आपण बघितलं की बिल हे शिक्षण घेत असतानाच शिक्षण घ्यायच्या आधी ते सैन्यात असतानाच दारू प्यायला लागले होते. शिक्षण घेताना सुद्धा दारूच्या आहारी गेले आणि परीक्षेत नापास होता होता राहिले. तर पैसे कमवायला लागले तेव्हा दारूच्या आहारी गेले. त्यानंतर त्यांना सुरुवातीला फारसं यश नाही मिळालं तेव्हा दारूच्या आहारी गेले. यश मिळालं तेव्हा खूप जास्त दारूच्या आहारी गेले. आपण वाचन करून थांबलो. शेअर मार्केटमध्ये ते काम करत होते. आणि abruptly in October 1929 hell broke loose on the New York Stock Exchange. After one of those days of inferno, I wobbled from a hotel bar to a brokerage office. It was 8 o'clock, 5 hours after the market closed. The ticker still clattered. I was staring at an inch of the tape which bore the inscription XYZ32. It had been 52 that morning. I was finished, and so were many friends. The papers reported men jumping to death from the towers of high finance. That disgusted me. I would not jump. I went back to the bar. My friends had dropped several millions since 10 o'clock. So what? Tomorrow was another day. As I drank, the old fierce determination to win came back. बिल डब्ल्यू इथे सांगतात की ऑक्टोबर 1929 मध्ये नरक कोसळला शेअर मार्केटवरती आणि शेअर मार्केट कोसळलं आणि जाम भयानक परिस्थिती झाली आणि लोकांनी आत्महत्या केली. बऱ्याच लोक पूर्णपणे कर्जबाजारी झाले. आणि बिल डब्ल्यू मात्र कुठेतरी दारू पीत बसलेले होते आणि बरेच दिवस ते दारूच पीत होते. जेव्हा न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंज म्हणजे पूर्ण शेअर मार्केट कोसळलं तेव्हा बिल डब्ल्यू काही शेअर मार्केटमध्ये नव्हते. हे ते स्वतःच्या अनुभवातून दाखवून देत आहेत. ते काही शेअर मार्केटमध्ये नव्हते. ते कुठेतरी दारू पीत बसलेले आणि दारूच्या एका बारमधनं ते धडपडत जेव्हा ते शेअर मार्केटच्या ऑफिसमध्ये पोहोचले तेव्हा 8 वाजलेले. म्हणजे मार्केट बंद होऊन 5 तास होऊन गेले होते आणि तिथे जे शेअरचे भाव आहेत त्याचं जे प्रिंट निघत असेल त्या काळात ज्या पद्धतीने प्रिंट निघत असेल त्या पद्धतीने त्यांनी एका शेअर मुद्दाहून XYZ लिहिलंय. म्हणजे शेअरचं नाव कंपनीचं नाव उघड होऊ नये म्हणून ते गोपनीय राहावं म्हणून XYZ लिहिलंय. XYZ नावाचा शेअर जो त्या दिवशी सकाळी ज्याचा भाव 52 होता त्याचा भाव 32 झाला होता आणि त्यामुळे बरेच लोक कंगाल झाले होते त्याच्यामुळे. आणि वृत्तपत्रात छापून आलेलं की बऱ्याच लोकांनी उंच उंच इमारतींवरनं उड्या मारून आत्महत्या केली होती. त्याच्यामुळे बिल डब्ल्यूना त्यांचा तिरस्कार वाटला ज्यांनी आत्महत्या केली त्यांचा. बिल डब्ल्यूनी विचार केला मी नाही उडी मारणार, मी नाही आत्महत्या करणार. पण बिल डब्ल्यू यांनी काय केलं तर बिल डब्ल्यू हे आपल्याला सांगतात त्यांच्या अनुभवातनं की जेव्हा पैसा भरपूर आला तेव्हा सुद्धा ते ती परिस्थिती हाताळू शकले नाहीत. ते दारूच्याच अधीन झाले. त्यांना दारूमध्येच ते यश तो आनंद व्यक्त करायसाठी दारूचाच आधार लागला. आणि जेव्हा आर्थिकदृष्ट्या पूर्णपणे ते कोसळले जसे अनेक कोसळले. आता इथे मुद्दामून लक्षात ठेवा बिल डब्ल्यू आपल्या जीवनातला तो अनुभव सांगतायत जिथे त्यांचा व्यवसाय दारूमुळे नाही बुडाला तर व्यवसाय शेअर मार्केट कोसळलं त्याच्यामुळे बुडाला. म्हणून माझे स्पॉन्सरनी जेव्हा माझ्याकडनं पहिली पायरी करून घेतली तेव्हा त्यांनी हे मला मुद्दामून हा परिच्छेद दाखवून दिला की आपण बरेच वेळा शेअर करतो की माझा नोकरी धंदा दारूमुळे बुडालं. तर धंदा मी दारुडा असल्यामुळे बुडाला, नोकरी मी दारुडा असल्यामुळे गेली. पण नोकरी गेली ह्याच्यासाठी मी जबाबदार आहे. हे कसं बिल डब्ल्यू यांनी स्वतःच्या अनुभवातनं दाखवलेलं आहे की शेअर मार्केट कोसळलं त्याच्यामुळे ते व्यावसायिकदृष्ट्या कोसळले. पण त्याच्यासाठी दारू जबाबदार नव्हती. ते आधीही दारू पित होते, नंतरही दारू पित होते. म्हणजे दारूच्या अधीन झाले होते ते. त्यांचा व्यवसाय दारूमुळे नाही बुडाला तर
शेअर मार्केट कोसळलं, त्याच्यामुळे त्यांचा व्यवसाय बुडाला. आता इथे दारुडा असल्याचं नुकसान त्यांना काय झालं, तर जेव्हा ते पैसे भरपूर कमवत होते तेव्हा त्यांनी पैसा गाठीशी बांधून ठेवला नाही. त्यांनी दारूत उधळला, अय्याशी केली, गोल्फ खेळले, भरपूर पैसा उडवला आणि पैसा गाठीशी नव्हता. आणि जेव्हा शेअर मार्केट कोसळलं आणि ते कंगाल झाले तेव्हा त्यांनी काय केलं परत, की आत्महत्या करायचं नाही हा योग्य निर्णय घेतला त्यांनी, पण त्या संकटातनं बाहेर यायच्यासाठी त्यांनी स्वतःला सावरलं का, भावनिकदृष्ट्या स्वतःला आधार दिला का, नाही. त्यांनी त्या संकटातनं बाहेर पडायचं धैर्य मिळण्यासाठी पुन्हा एकदा दारूचा आधार घेतला. ते स्वतःशी बोलले की मी आत्महत्या करणार नाहीये. त्यांना आत्महत्या करणाऱ्यांचा तिरस्कार वाटला, पण ते पुन्हा बारमध्ये जाऊन बसले आणि प्यायला लागले. आणि दारू पित असताना ते विचार करत होते की जरी माझ्या मित्रांनी भरपूर लाखो रुपये सकाळी 10 वाजल्यापासून गमावले, तरी उद्या एक नवीन दिवस असणार आहे. आणि जसं ते दारू पीत गेले तसं तो तीव्र निग्रह तीव्र त्यांचा निग्रह प्रज्वलित झाला दारूमुळे, की मी जिंकणारच. तर म्हणजे दारुडा हा पटकन हार मानत नाही, पण त्याला आधारासाठी दारू लागते आणि ते दारूच त्याचा जीव घेत असते हे त्याच्या लक्षात येत नाही. हे ते दाखवून देत आहेत की ते दारू न पिता तो निग्रह करून त्या संकटाला सामोरं जायची त्यांच्यात क्षमता नव्हती. Next morning, I telephoned a friend in Montreal. He had plenty of money left and thought I had better go to Canada. By the following spring, we were living in our accustomed style. I felt like Napoleon returning from Elba. No St. Helena for me. But drinking caught up with me again and my generous friend had to let me go. This time we stayed broke. तर बिल डब्ल्यू यांना सकाळी कल्पना सुचली याच्यातनं बाहेर येण्यासाठी, किंवा दारू पित असताना कल्पना सुचली त्यांना याच्यातनं बाहेर येण्यासाठी. दारुडा दारूवर अवलंबून जास्तीत जास्त का होतो, कारण त्याला संकटातनं बाहेर पडायच्या कल्पना दारू पित असताना सुचतात आणि म्हणून त्याला वाटतं हे सगळं चमत्कार दारू घडवते, बाकी काही नाही. आणि म्हणून ते जास्तीत जास्त दारूवर अवलंबून होतात. दारू पित असताना त्यांना कल्पना सुचली. दुसऱ्या दिवशी त्यांनी कॅनडामध्ये, मॉन्ट्रियल ही ठिकाण आहे कॅनडामध्ये, तर कॅनडामध्ये मॉन्ट्रियलमध्ये त्यांचा मित्र होता, त्याला फोन केला. आता कॅनडा वेगळा देश आहे म्हणून तिथे काय अमेरिकेचं शेअर मार्केट कोसळलेलं त्याचा प्रभाव इतक्या प्रमाणात अमेरिकेत होता तेवढा नाही पडला. म्हणून त्याच्या मित्राकडे पैसे होते आणि त्या मित्राने सांगितलं तू कॅनडाला ये. आणि त्याच्या एक ऋतू बदलला, वसंत ऋतू आला, म्हणजे एक ऋतू बदलून गेला आणि ऑक्टोबरमध्ये शेअर मार्केट कोसळलं आणि मार्चमध्ये, जवळपास मार्च एप्रिलमध्ये हा ऋतू त्यांचा स्प्रिंग जे म्हटलंय तो असतो. तर त्या ह्याच्यामध्ये म्हणजे तेवढे महिने होऊन गेल्यानंतर पुन्हा एकदा त्यांच्या हातात पैसे यायला लागले बिल डब्ल्यू, आणि जुन्या स्टाईलमध्ये म्हणजे जुन्या पद्धतीने, म्हणजे जसं मस्त श्रीमंतीत ते जगत होते त्या पद्धतीने ते परत जीवन जगायला लागले असं त्यांनी सांगितलंय. आणि ते म्हणाले नेपोलियन हा एक खूप मोठा योद्धा होता, राजा होता, आणि नेपोलियनला बहिष्कृत केलं गेलं होतं आणि एल्बा नावाच्या बेटावरती त्यांना बहिष्कृत करून पाठवण्यात आलेलं, पण ते तिथून निसटले आणि निसटून ते पुन्हा त्यांनी ते राज्य स्वतःचं गमावलेलं मिळवलं. तर ते सांगतायत की मला जे शेअर मार्केटच्या सापळ्यांनी मला बहिष्कृत करून टाकलं, मला अमेरिका सोडून कॅनडाला यायला लागलं, तर मी पुन्हा एकदा विजय प्राप्त केला, मी पुन्हा एकदा यश प्राप्त केलं. आणि पुढे त्यांनी म्हटलं नो सेंट हेलेना फॉर मी. सेंट हेलेना म्हणजे जिथे पुन्हा एकदा नेपोलियननी जेव्हा एल्बावरनं पलायन केलं किंवा निसटले ते आणि पुन्हा एकदा राज्य प्राप्त केलं, तर पुन्हा एकदा त्यांना बहिष्कृत करून सेंट हेलेना नावाच्या बेटावरती पाठवण्यात आलं, जिथे ते नंतर त्यांचा देहांत झाला. तर ते बिल डब्ल्यू म्हणतात माझ्यासाठी सेंट हेलेना नाही, म्हणजे माझ्यासाठी अंतिम पराजय नाही होणार, माझा अंतिम विजयच होणार. पण ते म्हणतात की या यशाने परत काय केलं, तर ते पुन्हा दारूच्या आहारीच गेले, बाकी वेगळं काहीच केलं नाही. ते दारूच्या आहारी गेले आणि त्यांचा जो दिलदार मित्र होता त्या दिलदार मित्रांनी त्यांना बाजूला केलं परत. आणि तेव्हा मात्र बिल डब्ल्यू पूर्णपणे हंक झाले, कंगाल झाले. पुढे ते म्हणतात वी वेंट टू लिव्ह विथ माय वाईफ्स पेरेंट्स. आय फाउंड अ जॉब, then lost it as a result of a brawl with a taxi driver.
Mercifully, no one could guess that I was to have no real employment for 5 years, or hardly draw a sober breath. My wife began to work in a department store, coming home exhausted to find me drunk. I became an unwelcome hanger-on at broker places. तर बिल डब्ल्यू सांगतात की ते सासरी राहायला गेले आणि तिथे त्यांना नोकरी मिळाली, पण एका टॅक्सी ड्रायव्हरशी त्यांनी हाणामारी केली दारू पिऊनच, आणि त्यामुळे त्यांचं नोकरी गेली. आणि त्यांच्यावर कृपा, ते एका प्रकारे म्हणतात कृपा त्यांच्यावरती अशी की पुढचे 5 वर्ष मला काही नोकरी, ज्याला नोकरी म्हणता येईल, ज्याला मी जे काही काम करतोय त्याची व्याख्या नोकरी अशी करता येईल, अशी काहीच काम मला पुढचं 5 वर्ष नाही मिळालं, किंवा मी थोडा काळ तरी मद्यमुक्त राहीन असा काळ मी घालवला नाही. मी पितच होतो आणि धड काही नोकरी मला मिळत नव्हती अशी. पण हे आधी कोणाच्या लक्षात नाही आलं, म्हणून मला, म्हणजे ते थोडक्यात म्हणतात की मला म्हणून जिथून तिथून हकालपट्टी झाली नाही माझी, कारण कोणाच्या ते लक्षात आलं नाही की ह्याला पुढे नोकरी मिळणार नाही आणि हा दारूच पित राहणार आहे. ते म्हणतात की त्यांच्या पत्नीने डिपार्टमेंट स्टोअरमध्ये एका, म्हणजे सुपर मार्केटमध्ये एका काम मिळवलं, आणि ती दिवसभर काम करून थकून घरी येत असे, आणि तिच्या पदरी काय पडायचं तर हे बिल डब्ल्यू तराट असायचे, दारू पिऊन तराट असायचे. आणि जिथे शेअर दलाली व्हायची तर अशा शेअर दलालीच्या कार्यालयांमध्ये बिल डब्ल्यू ह्यांचं स्वागत नाही व्हायचं. त्यांना तिथे नको असायचे बिल डब्ल्यू लोकांना, कारण ते दारू प्यायलेले असायचे किंवा दारू प्यायलाच पैसेसाठी ते तिकडे यायचे. त्यामुळे त्यांना म्हणजे ते जसं म्हणतात की नको असलेला पाहुणा, तशी त्यांची हालत होती तिकडे. पुढे ते म्हणतात, लिकर सीज टू बी अ लक्झरी, इट बिकेम अ नेसेसिटी. बाथटब gin, 2 bottles a day and often 3, got to be routine. Sometimes a small deal would net a few $100 and I would pay my bills at the bars and delicatessens. This went on endlessly, and I began to waken very early in the morning, shaking violently. A tumbler full of gin, followed by half a dozen bottles of beer, would be required if I were to eat any breakfast. Nevertheless, I still thought I could control the situation, and there were periods of sobriety which renewed my wife's hope. तर इथे ते म्हणतात की आता दारू माझ्या जीवनात एक चैनीची गोष्ट राहिली नव्हती, कारण बिल डब्ल्यू यांनी शेअर मार्केटमध्ये भरपूर पैसा कमवला, तेव्हा दारू ही चैनीची होती. त्यांनी गोल्फचं जे वर्णन केलेलं आहे, जे आपण मागच्या वेळी बघितलं, म्हणजे काल बघितलं, आणि नंतर पुन्हा एकदा कॅनडाला जाऊन त्यांनी पैसे कमवले, तेव्हा सुद्धा दारू ही चैनीची गोष्ट होती. पण आता मात्र त्यांना धड शेअर बाजारातही कोणी उभं करत नव्हतं, धड नोकरी मिळत नव्हती. त्याच्यामुळे दारू आता चैनीची गोष्ट राहिली नव्हती, ती एक आवश्यकता बनली होती. म्हणजे पैसे असो नसो त्यांना दारू पाहिजे होती. ह्याच्या आधी त्यांचा विश्वास काय होता की ते चैन म्हणून दारू पितात, ते दारूवर अवलंबून झालेत, हे त्यांना वाटतच नव्हतं. हे बिल डब्ल्यू आपल्याला बरेच वेळा सांगतात की आपल्या जोपर्यंत लक्षात येतं की मी दारुडा झालोय, त्याच्या बराच काळ आधी आपण दारुडे झालेले असतो. आणि तेच इथे वर्णन केलंय की ते अगदी कॉलेजच्या दिवसापासूनच दारुडे होते, पण त्यांना आपण दारुडे झालोय कधी लक्षात आलं, जेव्हा ते शिक्षण घेतलं, नंतर सैन्यात होते, शिक्षण घेतलं, कॉलेजमध्ये नाही, सैन्यात असतानाच ते दारुडे झालेले, पण सैन्यात होते, शिक्षण घेतलं, शेअर बाजारात आले, पैसा गमवला, भरपूर पैसा कमवला, तो गमवला, कॅनडाला गेले, पैसा कमवला, एवढा सगळा त्यांचा जीवनातला काळ. आता आपण वर्ष साल ते लिहित आले, त्याप्रमाणे आपण बघतोय एवढा जीवनातला काळ लोटला त्यांचा, तरी त्यांना असं वाटत नव्हतं की आपण दारुडे आहोत. हे त्यांना कधी लक्षात आलं, जेव्हा पैसा पार संपला आणि पैसे कमवायचं कोणतंच साधन कामाला येत नाही असं झालं, आणि जेव्हा दारू ही आवश्यकता आहे हे त्यांच्या लक्षात यायला लागलं, चैनीची गोष्ट नाही, हे कधी लक्षात आलं, खिशात पैसे नाहीत तरी त्यांना दारूची गरज लागायला लागली, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की दारू ही चैनीची गोष्ट नाहीये, दारू ही गरज आहे. तोपर्यंत ते दारूच्या पूर्णपणे अधीन झाले होते, म्हणून ते थांबू शकत नव्हते. ते म्हणतात की 2 बाटल्या दिवसाला देशी, म्हणजे आता जे बाथटब जिन म्हटलेलं आहे म्हणजे त्यांच्या इथली देशी, आपण जिथे इथे देशी गावठी म्हणतो तसं बाथटब जिनची व्याख्या म्हणजे देशी गावठी सारखी तिथली दारू. आणि कधी कधी 2 ते 3 बाटल्या दिवसाला हे नियम झाला, म्हणजे हे रोजचा नियम झाला त्यांच्यासाठी, दैनंदिनी झाली त्यांची.
कधी कधी एखादा व्यवहार ते शेअर मार्केटमध्ये करायचे आणि काहीशे डॉलर त्यांना मिळायचे, मग ते आधीच्या उधाऱ्या दारूच्या बारमधल्या उधाऱ्या चुकवायचे आणि हे सातत्याने चालत गेलं. म्हणजे लगेच काय संपलं नाही, सातत्याने चालत गेलं. आणि सकाळी मग ते उठायचे म्हणजे शुद्धीत यायचे, तेव्हा त्यांना अशी अंगाला कंप सुटलेला असायचा, एकदम तीव्रपणे ते थरथरत असायचे. आणि जोपर्यंत ते एक मोठा मग्गा भरून जिन प्यायचे नाहीत आणि त्याच्यावरती अर्धा डझन बाटल्या बियर प्यायचे नाहीत, तोपर्यंत त्यांना थोडंसं काहीतरी खायला सुद्धा जमायचं नाही. आता हे अनुभव आपल्यातील बऱ्याच लोकांचे आहेत. ते अनुभव बिल डब्ल्यू इथे कथन करतायत. आणि तरी सुद्धा आता ह्याच्यात दारुडेपणाचा भयानकपणा ते दाखवून देत आहेत की एवढं सगळं होत होतं, तरी सुद्धा त्यांना असं वाटत होतं की ते परिस्थिती नियंत्रणात आणतील. आणि जेव्हा ते असं सातत्याने स्वतः विश्वास ठेवायचे आणि बायकोला सांगत राहायचे, तेव्हा काही काळ, कणभर जरी काळ ते दारूपासून लांब राहिले, तर पत्नीला त्यांच्या पुन्हा आशा वाटायची की हो, आता ह्याच्यातनं आपण बाहेर पडू. पण gradually things got worse. The house was taken over by the mortgage holder. My mother-in-law died. My wife and father-in-law became ill. तर परिस्थिती अजून खराब झाली. जे त्यांचं घर होतं ते गहाणवट होतं. तर गहाणवट ज्याच्याकडे होतं त्यांनी ते घर ताब्यात घेतलं. त्यांची सासू वारली आणि बायको आणि सासरे आजारी पडले. या त्रासातनं, या वेदनेतनं का कशातनं ते आजारी पडले. Then I got a promising business opportunity. Stocks were at the low point of 1932, and I had somehow formed a group to buy. I was to share generously in the profits. Then I went on a prodigious bender and that chance vanished. म्हणजे आता बघा, एवढ्या भयानक परिस्थितीमध्ये ते सांगतायत आपल्याला की त्यांना एक आश्वासक अशी व्यावसायिक संधी मिळाली. आणि तेव्हा शेअरचे भाव खूप खाली उतरलेले होते 1932 मध्ये. आणि त्यांना कुठेतरी त्यांनी समूह, एक गट तयार केला होता गुंतवणूकदारांचा. आणि त्यांना ती गुंतवणूक करून जे काही फायदा मिळेल त्याच्यातला चांगला हिस्सा त्यांना मिळणार होता. पण ते जेव्हा सगळं घडून येत होतं तेव्हा ते प्रचंड मोठ्या दारूच्या ज्याला आपण म्हणतो सप्ताह बसणं, आपल्याकडे जी बोलीभाषा आहे सप्ताह बसणं, तसं त्यांचं दारू पिणं जोरदार चालू झालं आणि ती संधी हातातनं निसटून गेली. म्हणजे ते दारुडेपणाचा भयानकपणा सांगतायत की बायकोला नोकरी करायला लागते कारण त्यांना नोकरी मिळत नाहीये, त्यांचं काहीच काम चालत नाहीये, दारूशिवाय त्यांचं जमत नाहीये, 2-3 बाटल्या दारू रोज लागते. आणि अशा अवस्थेत त्यांना एक चांगली व्यावसायिक संधी मिळाली, ती सुद्धा दारू पिण्यामुळे त्यांनी गमावली. तर दारू काय काय काढून घेते जीवनातनं हे ते सांगतायत. आता आधी तर ठीक आहे, आधी त्यांनी दाखवून दिलं आपल्याला की व्यवसाय जोरात होता आणि ते पित होते. दारूच्या अधीन झालेले पण व्यवसाय जोरात होता म्हणून त्यांना कळत नव्हतं. व्यवसाय कोलमडला पण त्यांनी मार्ग शोधून काढला आणि पुन्हा एकदा पैसा कमवायला लागले. त्यामुळे तेव्हाही त्यांना वाटलं नाही की दारूच्या आपण अधीन झालेलो आहोत. नंतर सगळं काही हातातनं गेलं आणि अगदी कफल्लक अवस्था झाली तरी सुद्धा त्यांना दारू लागत होती. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आपण दारूच्या अधीन झालेलो आहोत. पण त्याच्यानंतर पुन्हा एकदा जीवनात एक छोटीशी जरी संधी मिळाली पैसे कमवायची, ती सुद्धा दारू पिण्यामुळे ते गमवत होते. तर कसं दारुडेपणा आधीच सुरू झालेला न लक्षात आला आणि नंतर लक्षात आला तेव्हाही नियंत्रणात दारुडेच्या राहत नाही हे ते दाखवून देतात. I woke up. This had to be stopped. I saw I could not take so much as one drink. I was through forever. Before then, I had written lots of sweet promises, but my wife happily observed that this time I meant business, and so I did. तर दारुड्याचं कुटुंब सुद्धा कसं आणखीन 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 आशेत गुरफटत जातं, कारण दुसरा काय उपायच नसतो. त्यांना तो दारुडा हवा असतो आणि म्हणून आशेत कसं कुटुंब गुरफटत जातं. आपण आपल्या कुटुंबाचं बघत असलो, आपण जर ह्याच्यात आयडेंटिफाय केलं, ओळख पटवून घेतली, तर आपल्याला दिसेल की कितीही वेळा आपण सांगितलं आता दारू सोडली, शपथ नक्की सोडली, पुन्हा प्यायलो, तरी आपण कधीतरी खूप निश्चय म्हणजे अगदी आपले भावनिक
जे आर्तपणे आपण सांगायचो की हो यावेळी मी नक्की सोडणार, तसं BW म्हणाले मी जागा झालो, हे थांबलंच पाहिजे. एक घोट सुद्धा मी पिऊ शकत नव्हतो. मी आता ह्याच्यातनं पूर्णपणे पार झालो होतो, बास झालं. याआधी ते म्हणतात मी खूप गोड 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 आश्वासनं दिलेली, पण यावेळी माझ्या बायकोच्या निदर्शनास आलं की मी खरोखर या बाबतीत अगदी प्रामाणिकपणे बोलत आहे आणि खरंच मी प्रामाणिक होतो असं ते म्हणतात. बघा, पुन्हा एकदा ते दारुडेपणाचं एक स्वरूप दाखवत आहेत की दारुडा प्रामाणिक असतो. ते हे आता वाक्य मुख्यतः कोणासाठी आहे, तर जे वाचक आहेत ते फक्त दारुडे नसणार आहेत. बिग बुकचे वाचक जे आहेत ते निर्व्यसनी लोक, कदाचित दारुड्याची कुटुंबीय सुद्धा असतील. तर ह्या 4 ओळी जास्त करून दारुड्याच्या कुटुंबासाठी आहे. त्यातले हे शेवटचे जे 4 शब्द आहेत ते त्यांच्यासाठी आहेत की दारुडा हा दारू सोडण्याच्या बाबतीत प्रामाणिक असतो. असं नाही की तो खोटं बोलत असतो. त्याला माहित असतं की आपल्याला दारू सोडायचीच नाहीये, आपल्याला पितच राहायचंय आणि तो कुटुंबाला आणि सगळ्यांना फसवत असतो, असं नाहीये. हे BW या स्टोरीच्या भागात दाखवून देत आहेत की प्रामाणिकपणे त्यांची इच्छा होती दारू सोडायची आणि म्हणून पत्नीला पुन्हा एकदा पटलं. पण झालं काय? शॉर्टली आफ्टरवर्ड आय केम होम ड्रंक. देअर हॅड बीन नो फाईट. व्हेअर हॅड बीन माय हाय रिझॉल्व? I simply did not know. It hadn't even come to my mind. Someone had pushed a drink my way and I had taken it. Was I crazy? I began to wonder, for such an appalling lack of perspective seemed near being just that. तर थोड्याच काळात BW म्हणतात मी घरी दारू पिऊन तराट आलो. काही कुठेही संघर्ष झाला नव्हता किंवा काही झालं नव्हतं. मग मी जो उच्च प्रतीचा निग्रह केला होता त्याचं काय झालं, असं BW स्वतःलाच विचारतात. आणि BW म्हणतात माझ्याकडे काहीच उत्तर नव्हतं, मलाच कळत नव्हतं. माझ्या मनात सुद्धा आलं नव्हतं ते म्हणतात की दारू पिऊया. मी कोणीतरी दारू माझ्याकडे सरकवली होती आणि मी ती घेतली होती. म्हणूनच आपण जे वेगवेगळे उपाय नवागतांना सांगतो त्यात उपाय सांगतो ना, जिथे दारू मिळेल अशा ठिकाणी जाऊ नका. स्लिपरी प्लेसेस त्याला म्हणतात. अवॉइड स्लिपरी प्लेसेस. तर हे की ते दारू मिळते अशा ठिकाणी गेले. दारू प्यायचं डोक्यात नव्हतं, पण दारू मिळेल अशा ठिकाणी गेले आणि कोणीतरी दारू सरकवली आणि त्यांनी ती प्यायली. तर BW म्हणतात मी वेडा होतो का? मी विचार करायला लागलो, कारण अवाक करून सोडणारं जे दृष्टिकोनातली त्रुटी माझ्या होती, साधा एक दृष्टिकोन की मी दारू मिळते अशा ठिकाणी गेलो तर दारूच पिणार आहे, हा साधा दृष्टिकोन, हा साधा मला सुचलं नाही का? हे किती अवाक करून सोडणारं होतं, हे किती भयानक प्रकारे धक्का देणारं होतं. आणि म्हणून असंच दिसत होतं की कदाचित मी वेडा झालो आहे. Renewing my resolve, I tried again. Some time passed and confidence began to be replaced by cocksureness. I could laugh at gin mills. Now I had what it takes. One day I walked into a cafe to telephone. In no time, I was beating on the bar, asking myself how it happened. As the whiskey rose to my head, I told myself I would manage better next time, but I might as well get good and drunk then, and I did. BW म्हणतात पुन्हा एकदा नव्याने मी माझा निग्रह पक्का केला आणि मी पुन्हा एकदा प्रयत्न केला. काही काळ लोटला आणि माझा आत्मविश्वास पुन्हा एकदा जागृत झाला आणि तो आत्मविश्वासातनं अगदी खात्री वाटेल अशी शाश्वती मला वाटायला लागली. मी दारू विक्रेत्यांकडे, दारू मिळते त्या बारकडे, जिथे दारू विकली जाते, वाटली जाते, असे सगळे जे दिवस रात्र दारू पित असतात त्यांच्याकडे बघून कुत्सितपणे म्हणा किंवा विजयाच्या हिशोबाने म्हणा, मी हसायला लागलो, हसू शकत होतो. जे गरजेचं होतं ती मानसिक शक्ती मला मिळाली होती. एक दिवस ते म्हणतात की मी कॅफे, म्हणजे आपल्या इकडे कॅफेमध्ये दारू मिळत नाही, तिथे मिळते. तर कॅफेमध्ये गेलो, म्हणजे इथे दारू मिळते का, तर फोन करायला. आता तेव्हा काही मोबाईल फोन नव्हते, लँडलाईन असायचे. तर जसं आपण पूर्वी इराण्याच्या हॉटेलमध्ये पब्लिक फोन असायचे जास्त करून, मला आठवतं, म्हणजे मी मुंबईत जिथे राहायचो तिथे जास्त करून पब्लिक फोन इराण्याच्या हॉटेलमध्ये असायचे. आम्ही तिथे पब्लिक कॉल करायला जायचो. तर तसं ते फोन करायला कॅफेमध्ये गेले आणि
नकळत काही वेळातच ते टेबलवरती डोकं आपटत होते, विचार करत की कसं झालं म्हणजे ते दारू प्यायले, हे कसं झालं हे, असं ते स्वतःला विचारत ते टेबलवर डोकं आपटत होते. म्हणजे हे प्रतिकात्मक सांगतायत, ते वास्तवात डोकं आपटत असतील असं नाही. आणि जसं त्यांना नशा चढायला लागला तसं दारूनी त्यांना सांगितलं म्हणा, किंवा त्यांनी नशेत स्वतःला सांगितलं म्हणा, की पुढच्या वेळी मी व्यवस्थितपणे शक्य करीन, पण आता पेलेलोच आहे तर पिऊन तरी घेऊया. आणि त्यांनी तेच केलं. The remorse, horror, and hopelessness of the next morning are unforgettable. The courage to do battle was not there. My brain raced uncontrollably, and there was a terrible sense of impending calamity. I hardly dared cross the street lest I collapse and be run down by an early morning truck, for it was scarcely daylight. An all-night place supplied me with a dozen glasses of ale. My writhing nerves were stilled at last. A morning paper told me the market had gone to hell again. Well, so had I. The market would recover, but I wouldn't. That was a hard thought. Should I kill myself? No, not now. Then a mental fog settled down. Gin would fix that. So 2 bottles and oblivion. बिल डब्ल्यू म्हणतात, पश्चात्ताप, भयानक मनस्थिती आणि निराशा, हे जे सकाळी किंवा शुद्धीत आल्यानंतर दारुड्याला वाटतं, हे 3 गोष्टी ज्या असतात, पश्चात्ताप, भयानक मनस्थिती आणि निराशा, हे दारुड्याला दुसऱ्या दिवशी म्हणा, इथे सकाळी लिहिलंय, पण कधीही शुद्धीत येतो तेव्हा ते कधीच न विसरण्यासारखं असतं. झगडायचं ताकदच संपून गेली असं ते म्हणतात. त्यांचा मेंदू सैरावैरा धावत सुटला. म्हणजे प्रतिकात्मक पुन्हा एकदा मेंदू विचारांनी पूर्ण असा व्यापला गेला. आणि आता पुढे काय होणार, भयानक जे होणार, विनाश पुढे होणार आहे, हे आता होऊ घातलंय, हे होणार आहे, हे जे त्यांना अनुभूती त्याची होत होती, त्यांना जी जाणीव होत होती, त्यांनी आणखीन भीतीग्रस्त ते झाले होते. एवढे भीतीग्रस्त ते झाले की त्यांना वाटलं आपण रस्ता ओलांडून जाऊ शकत नाही. म्हणजे ते घरात नव्हतेच का घराचा रस्ता ओलांडून जाऊ शकत नाही असं त्यांना वाटत होतं. त्यांना भीती वाटत होती की रस्ता ओलांडतानाच ते कोसळतील आणि सकाळी भरधाव वेगात येणाऱ्या ट्रकच्या खाली येतील. कारण पूर्णपणे उघाड झाली नव्हती, पूर्णपणे सूर्योदय होऊन उजेड सगळीकडे झाला नव्हता आणि म्हणून ते पूर्ण घाबरलेले. मग तिथेच एक रात्रभर चालू असलेल्या बारमध्ये त्यांना जवळपास 10-12 ग्लास बिअरचे, म्हणजे लोकल बिअर, त्याला एल जे म्हटले ते लोकल बिअर त्यांना मिळाली आणि त्यांच्या ज्या पिळवटलेल्या नसा होत्या त्या थोड्या शांत झाल्या. सकाळच्या एका वृत्तपत्रात त्यांना कळलं की शेअर बाजार पुन्हा एकदा नरकात कोसळलेला. बिल डब्ल्यू म्हणतात, मी देखील कोसळलो होतो. ते सांगतात की त्यांच्या मनात विचार आला की शेअर मार्केट पुन्हा वधारेल, पण मी नाही परत उभा राहणार. अगदी फार त्रास देणारा विचार होता असं ते सांगतात. मी स्वतःला मारून टाकू का, आत्महत्या करू का, असं त्यांच्या डोक्यात विचार आला. आणि लगेच विचार आला, नाही आता नाही. मनात चढलेलं मळब बाजूला झालं आणि त्यांच्या डोक्यात विचार आला, जिन वुड फिक्स दॅट, म्हणजे दारू सगळं बरोबर करेल. आणि मग 2 बाटल्या जिन आणि अंधकार. The mind and body are marvelous mechanisms, for mine endured this agony 2 more years. Sometimes I stole from my wife's slender purse when the morning terror and madness were on me. Again I swayed dizzily before an open window, or the medicine cabinet where there was poison, cursing myself for a weakling. There were flights from city to country and back, as my wife and I sought escape. Then came the night when the physical and mental torture was so hellish, I feared I would burst through my window, sash and all. Somehow I managed to drag my mattress to a lower floor, lest I suddenly leap.
A doctor came with a heavy sedative. Next day found me drinking both gin and sedative. This combination soon landed me on the rocks. People feared for my sanity, so did I. I could eat little or nothing when drinking and I was 40 pounds underweight. तर आता पुढचा अवस्था ते BW सांगतात. ते म्हणतात मन आणि शरीर म्हणजे मेंदू आणि शरीर हे म्हणतात अगदी चमत्कार असल्यासारख्या यंत्रणा आहेत. अगदी अचंबित करणाऱ्या यंत्रणा आहेत. कारण ते म्हणतात माझ्या मेंदूनी आणि शरीराने या वेदना 2 वर्ष अजून सहन केल्या. ते म्हणतात कधीतरी जी माझी पत्नी घर चालवायची आणि घर चालवण्या इतके सुद्धा पैसे तिच्या पर्समध्ये नसायचे त्यातूनही मी चोरी करायचो. तर दारूसाठी अधीन झालेला माणूस खायचे प्यायचे वांदे आहेत, घरात पैसे नाही आहेत आणि ते पैसे नाही आहेत घरामध्ये याची जाणीव आहे. बायकोच्या पर्समधले पैसे घर चालवायला सुद्धा कमी पडतायत त्याच्यातून सुद्धा ते म्हणतात मी चोरी करायचो. जेव्हा दारू न प्यायल्यामुळे ही मनाची भयानक अवस्था व्हायची आणि वेड्यासारखी परिस्थिती व्हायची तेव्हा मी ती चोरी करायचो असं त्यांनी सांगितलेलं. म्हणजे दारूनी मेंदूची परिस्थिती काय करून टाकली हे ते सांगतायत. आणि मग ते दारू प्यायल्यानंतर हलत डुलत खिडकीपाशी उभे राहायचे वरच्या मजल्यावरती उडी मारायच्या विचारात किंवा औषधाचा जे कपाट किंवा औषधाची पेटी असायची तिथे ते उभे राहायचे कारण त्याच्यात विष असेल आणि मग स्वतःला शिव्या द्यायचे कारण किती तू दुर्बल आहेस असं तिरस्कार करून स्वतःला शिव्या द्यायचे. त्यांनी शहरातनं गावात गावातून शहरात स्थलांतर केलं बरेच वेळा कारण त्यांना वाटलं दारूपासनं सुटकेसाठी. म्हणून आपण सांगतो भौगोलिक बदल करून दारुडेपणातनं सुटका नाही. ते अनुभव ते इथे सांगतायत कारण त्यांना कुठून तरी दारूपासनं पळ काढायचा होता, मुक्तता हवी होती आणि त्याच्यासाठी त्यांनी भौगोलिक बदल करून बघितला. मग एक रात्र आली ते म्हणतात की शारीरिक वेदना आणि मानसिक वेदना एवढ्या भयानक नरक यातना व्हायला लागल्या की त्यांना भीती वाटली की आता वरच्या मजल्यावरनं खिडकीत तोडून पडदा बिडदा ओढून तोडून खिडकीतनं उडी मारून खाली आत्महत्या करतील. भीतीने ग्रासलं जाऊन त्यांनी त्यांची गादी ओढत दारू प्यायल्यामुळे ताकद तर नव्हतीच ओढत ओढत खालच्या मजल्यावर आणली कारण त्यांना भीती वाटली ते उडी मारणार नक्की यावेळी. डॉक्टर आला. डॉक्टरनी त्यांना बेशुद्ध करण्याची नाही पण त्यांची शुद्ध हरपेल म्हणजे तीव्र भावनिक अवस्था त्यांची हलकी होईल अशा प्रकारचं औषध दिलं. धुंद करणारं औषध म्हणजे दारू सारखंच पण जवळपास बेशुद्धी आणणारं औषध दिलं आणि दुसऱ्या दिवशी त्यांच्या BW लक्षात आलं की ते दारू आणि ते धुंदी देणारं औषध दोन्ही. आता मल्टी ॲडिक्ट आपल्याकडे आहेत, बरेच सभासद आहेत की जे अशी औषधं आणि दारू दोन्ही घेणारे मल्टी ॲडिक्ट आहेत. त्याचाच अनुभव BW सांगतात. आणि हे संयोग दारू आणि बधीर करणारं औषध हे जे दोन्ही ते घेत होते त्यामुळे ते पार कोसळले, पार तळ गाठला त्यांनी असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि लोकांना त्यांच्या बाबत संदेह वाटायला लागला की आता हे वेडे होतील. त्यांना देखील स्वतःबद्दल असं वाटायला लागलं की आता ते वेडे होतील. दारू पित असताना किंवा दारू प्यायल्यामुळे त्यांच्या पोटात अन्न जात नव्हतं आणि 40 पाऊंड म्हणजे जवळपास 20 किलो त्यांचं वजन कमी झालं होतं असं ते म्हणतात. My brother-in-law is a physician and through his kindness and that of my mother, I was placed in a nationally known hospital for the mental and physical rehabilitation of alcoholics. Under the so-called belladonna treatment, my brain cleared. Hydrotherapy and mild exercise helped much. Best of all, I met a kind doctor who explained that though certainly selfish and foolish, I had been seriously ill bodily and mentally. BW सांगतात की माझा मेवणा डॉक्टर होता आणि त्याच्या सहानुभूतीमुळे आणि किंवा दयाळूपणामुळे आणि माझ्या आईच्या मदतीमुळे मला देशात प्रख्यात अशा एका हॉस्पिटलमध्ये ठेवण्यात आलं जे दारुड्यांच्या मानसिक आणि शारीरिक पुनर्वसनासाठी त्याची ख्याती होती. आणि बेलाडोना
ट्रीटमेंट मी त्याची फार मी त्याच्यावरती वाचन केलेलं आहे, पण त्याची फार विश्लेषण इथे करत नाही. एक प्रकारचा उपचार पद्धती तेव्हा होती. तर बेलाडोना ट्रीटमेंट मुळे त्यांचा मेंदू दारूच्या रासायनिक परिणामातून मुक्त झाला आणि हायड्रोथेरपी ते म्हणतात आणि थोडासा व्यायाम याची खूप मदत झाली. सगळ्यात उत्तम छान झालं ते म्हणतात म्हणजे मला एक प्रेमळ डॉक्टर भेटला, ज्यांनी त्यांना समजवलं की जरी हे निश्चित होतं की ते स्वार्थी आणि मूर्ख होते, पण सगळ्यात महत्त्वाचं त्या डॉक्टरनी त्यांना सांगितलं की ते शारीरिक आणि मानसिक दृष्ट्या आजारी होते. म्हणजे दारुडेपणा अप्रत्यक्षपणे डॉक्टरनी त्यांना समजवला की दारुडेपणा हा आजार आहे. It relieved me somewhat to learn that in alcoholics the will is amazingly weakened when it comes to combating liquor, though it often remains strong in other respects. My incredible behavior in the face of a desperate desire to stop was explained. Understanding myself now, I fared forth in high hope. For 3 or 4 months the goose hung high. I went to town regularly and even made a little money. Surely this was the answer, self-knowledge. BW म्हणतात डॉक्टरनी सांगितल्यानंतर थोडासा मी निश्वास सोडला. कुठेतरी मला हे कळलं की दारुड्याचा आत्मविश्वास, स्वेच्छा ही जिथे दारूचा संबंध येतो, दारूशी संघर्ष करण्याचा किंवा दारू पिण्याच्या इच्छेशी संघर्ष करण्याचा संबंध येतो, तिथे स्वेच्छा अतिशय अतिशय म्हणजे आश्चर्यचकित करेल अशी कमकुवत होते. पण इतर क्षेत्रांमध्ये जीवनातल्या ती स्वेच्छा अगदी प्रबळ आणि व्यवस्थितपणे काम करते. तर हे फरक आहे. हे डॉक्टरनी त्यांना सांगितल्यावर त्यांनी थोडासा निश्वास सोडला की हा म्हणजे मी वेडा नाहीये. इतकं माझं प्रचंड इच्छा दारू प्यायची, दारू थांबवायची असताना मी जे असा आश्चर्यचकित लोक होतील, अचंबित होतील अशा प्रकारे माझं जे दारूच्या बाबतीत वागणं होतं ते कुठेतरी स्पष्टीकरण डॉक्टरच्या सांगण्यावरनं झालं असं ते म्हणतात. आता मला कळलं मी कसा आहे असं त्यांना लक्षात आलं की हा मी असा कसा आहे ते आता कळलं मला आणि त्यामुळे त्यांच्या आशा उंचावल्या. 3-4 महिने समस्येतून ते दूर राहिले. गूस हंग हाय म्हणजे समस्येतनं ते मुक्त राहिले. शहरात ते जायला लागले, पैसाही केला आणि त्यांना असं वाटलं आपल्याला उत्तर सापडलं. आत्मज्ञान नक्की काय चाललंय ह्याचं आत्मज्ञान झालं की दारू थांबते, दारू सुटते. फार महत्वाचा भाग इथे BW यांनी सांगितलेला आहे, जो बऱ्याच दारुडे माझ्या परिचयातले या समस्येतनं गेलेले आहेत की एकदा मला कळलं मी दारुडा आहे की मी मद्यमुक्त झालो. तर ते तसं नाहीये हे BW आपल्याला इथे स्पष्ट करून सांगतायत की दारुडा मी आहे हे मला कोणीतरी तज्ञ डॉक्टरनी सांगितलं, मला कळलं, पटलंही. माझं एकूण वागणं, माझं दारूबद्दलची ओढ, अधीनता, आसक्ती हे सगळं स्पष्ट करून डॉक्टरनी सांगितलं, आत्मज्ञान झालं, सगळं कळलं, आता मी मुक्त झालो. हा समज BW यांचा होता, बऱ्याच दारुड्यांचा आजही असतो. योग्य आहे का तो? बट इट वॉज नॉट. फॉर द फ्राइटफुल डे केम व्हेन आय ड्रँक वन्स मोर. The curve of my declining moral and bodily health fell off like a ski jump. After a time, I returned to the hospital. This was the finish, the curtain, it seemed to me. My weary and despairing wife was informed that it would all end with heart failure during delirium tremens, or I would develop a wet brain, perhaps within a year. She would soon have to give me over to the undertaker or the asylum. तर BW म्हणतात की आत्मज्ञानाने काही झालं नाही, कारण तो भीतीदायक दिवस आला जेव्हा मी पुन्हा एकदा दारू प्यायलो. ते म्हणतात की माझं नैतिक आणि शारीरिक प्रकृतीचा किंवा शारीरिक आरोग्याचा असं ते म्हणतात, त्याचा आलेख असा कोसळत गेला. माझ्या नैतिकतेचा, माझ्या नीतिमत्तेचा आणि माझ्या शारीरिक आरोग्याचा आलेख असा कोसळत गेला, जणू काही स्की जम्प म्हणजे तुम्ही बघितलं असाल ते बर्फामध्ये पायाला पट्ट्या लावून आणि 2 काठ्या असतात, त्यांनी असं फार बर्फाचा असा उंचवटा तयार केलेला असतो, त्याच्यावरनं उंच आकाशात ते फेकले जातात आणि मग त्याच वेगाने खाली येतात. तर ते खाली यायचं जी प्रक्रिया आहे वेगाने, त्याच्याशी त्यांनी स्वतःच्या आलेखाचं
तो प्रतिकात्मक एक आपल्याला उदाहरण देऊन त्यांनी स्वतःचा नीतिमत्ता आणि त्यांची शारीरिक आरोग्य कसं कोसळत गेलं हे त्यांनी सांगितलेलं आहे. पुन्हा एकदा ते काही काळात हॉस्पिटलमध्ये पोचले. त्यांना वाटलं आता हा अंत आहे. आपल्या जीवनाचा पडदा आता पडलेला आहे, संपलेला आहे सगळं काही. त्यांची कंटाळलेली, निराश, थकलेली, फार दुःखाने कोसळून गेलेली पत्नी, तिला सांगण्यात आलं की हे सगळं आता हृदयविकाराच्या झटक्याने संपेल, जेव्हा त्यांना दारूमुळे अंगाला कंप सुटतो आणि थरथरी सुटते आणि अशा अवस्थेत ते पोचतात, तेव्हा कधीतरी हार्ट अटॅक येईल, हृदयविकाराचा झटका येईल आणि हे सगळं संपेल. किंवा त्यांच्या मेंदूची अवस्था अशी होईल की ते काहीच अर्थ असलेला विचार करू शकणार नाहीत, वेडे होतील म्हणजे थोडक्यात एका वर्षभरात. दोनच शक्यता त्यांच्या पत्नीला सांगण्यात आल्या की एकतर त्यांना अंडरटेकर म्हणजे तो आपण खेळ बघतो कुस्तीचा त्यातला नाही, अंडरटेकर म्हणजे जो आपण स्मशानातला काय आपण म्हणतो, मराठी लोक नाही, आपण भारतामध्ये जे काय म्हणतो ते मला पटकन आता नाव सुचत नाहीये, तिथे अंडरटेकर म्हणतात. तर त्याच्या किंवा They did not need to tell me. I knew from the idea. It was a devastating blow to my pride. I, who had thought so well of myself and my ability, of my capacity to surmount obstacles, was cornered at last. Now I was going to plunge into the dark, joining that endless procession of sorts who had gone on before. I thought of my poor wife. There had been much happiness after all. What would I not give to make amends? But that was over now. तर PW म्हणतात की मला सांगायची गरजच नव्हती त्यांनी की मी एकतर वेडा होईन नाहीतर मरेन, कारण मला ते लक्षात आलेलं होतं आणि कुठेतरी या कल्पनेचं मी स्वागतच करत होतो. म्हणजे BW एवढे हरलेले, कंटाळलेले या दारूशी झगडा करून की ते म्हणाले मी स्वागतच करत होतो की मी एकतर मरीन किंवा वेडा होईन. त्यांच्या अभिमानाला एक मोठा धक्का होता तो. आता बघा, मरायला टेकलेला दारुडा, ज्याच्याबद्दल डॉक्टर सांगतायत की एक तर हा वेडा होईल नाही तर मरेल, आणि अशा अवस्थेत सुद्धा त्यांना अभिमानाला धक्का लागला हे ते सांगतायत. दारुड्याचं अहंकार काय हालत करतो ती बघा, की मरणाच्या दारात सुद्धा अभिमानाला धक्का लागला त्या, हे ते वर्णन करून सांगतायत. म्हणजे दारुड्याच्या स्वभाव दोष जे पुढे जाऊन आपल्याला लक्षात येतं की ज्याच्यामुळे आपण दारूच्या अधीन होतो. तर ते म्हणतात की माझ्या अभिमानाला धक्का लागला यार, मी अशी माझी हालत झाली, कारण माझ्या स्वतःबद्दल मी खूप चांगला विचार केलेला, माझ्या क्षमतेबद्दल, माझ्या स्वतःबद्दल मी फार माझ्या माझ्यात जे कलागुण होते त्याच्याबद्दल मी फार चांगला विचार केलेला, मी कोणत्याही अडचणीच्या पार जाऊ शकतो याची माझी खात्री होती, आणि शेवटी मला दारूनी कोपऱ्यात गाठलेलं होतं. आता मी काळोखात फेकला जाणार होतो, आणि जी माझ्या आधी जे दारुडे मेलेले आहेत त्या यात्रेमध्ये, न संपणाऱ्या यात्रेमध्ये मी समाविष्ट होणार होतो, सामील होणार होतो असं ते म्हणतात. माझ्या बिचाऱ्या बायकोचा, पत्नीचा मी विचार केला असं ते म्हणतात. बराच आनंद होता आमच्या जीवनात, नाही असं नाही, आणि मला हे सगळं जे मी करून ठेवलंय ते पुरच नुकसान भरपाई करायची इच्छा होती, आणि ते करण्यासाठी मी काय द्यायला तयार नव्हतो, मी काहीही द्यायला तयार नव्हतो, पण सगळं काही संपलेलं होतं. No words can tell of the loneliness and despair I found in that bitter morass of self-pity. Quicksand stretched around me in all directions. I had met my match. I had been overwhelmed. Alcohol was my master. ते म्हणतात की माझ्या एकटेपणा आणि नैराश्याचं वर्णन करायला शब्दच नाहीत माझ्याकडे. मी आत्मकरुणेच्या चिखलात असा फसलेलो होतो की ती दलदल चारी बाजूनी माझ्या भोवती पसरलेली होती. मला
पूर्ण नेस्तोनाबूत करणारा, मला झोपवून टाकणारा, मला तोडीस तोड भेटलेला होता. मला पूर्णपणे त्यांनी पालथा केलेला होता. दारू माझा मालक बनली होती. Trembling, I stepped from the hospital a broken man. Fear sobered me for a bit. Then came the insidious insanity for that first drink, and on Armistice Day, 1934, I was off again. Everyone became resigned to the certainty that I would have to be shut up somewhere or would stumble along a miserable end. How dark it is before the dawn. In reality, that was the beginning of my last debauch. I was soon to be catapulted into what I like to call the fourth dimension of existence. I was to know happiness, peace, and usefulness in a way of life that is incredibly more wonderful as time passes. तर बिल डब्ल्यू म्हणतात, थरथरत ते हॉस्पिटलमधनं अगदी निराश, पूर्ण त्यांचं जीवन मोडकळीस आलेलं अशा अवस्थेत ते बाहेर पडले. भीतीमुळे काही काळ ते मद्यमुक्त राहिले आणि मग नंतर अशी वेडी ओढ दारूच्या बाबतीतली, ते पहिला घोट घेण्याची वेडी ओढ त्यांना 1934 मधल्या त्या आर्मिस्टिस डेच्या दिवशी आली. ते पुन्हा दारू प्यायला. सगळ्यांना या कल्पनेच्या निश्चितीला सगळे पोचलेले होते, कारण दुसरं काही सुचत नव्हतं की त्यांना कुठेतरी बंद करून ठेवावं लागणार आहे, नाहीतर ते त्यांच्या मृत्यूकडे धडपडत कोलमडत जात आहेत. बीडब्ल्यू म्हणतात, पहाट व्हायच्या आधी किती भयानक काळोख असतो. आणि वास्तवात ते म्हणतात, हे जे दारू पिणं त्यांचं होतं, हे त्यांच्या शेवटचा दारू पुढचा पराजय, दारू पुढची जी हार, दारू पुढे जे ते दारूच्या अधीन गेले होते, तो शेवटचं घटना होती त्यांच्या. तो शेवटचा काळ होता दारुडेपणाचा, त्याचा ती सुरुवात होती असं ते म्हणतात. शेवटचा दारुडेपणाचा काळ होता, त्याची ती सुरुवात होती. आणि ते म्हणतात, मी बीडब्ल्यू म्हणतात की हे फोर्थ डायमेन्शन जे आहे, कालच कोणीतरी मला ह्याच्याबद्दल विचारलेलं की ह्याचा अर्थ काय आहे. तर ऍक्च्युली ह्याच्यावरती बरंच चर्चा, व्याख्या. बीडब्ल्यू एका प्रकारे म्हणतात, आपला जो कार्यक्रम आहे तो आध्यात्मिक आहे, त्याच्यामुळे उच्च शक्तीच्या सानिध्यात किंवा ईश्वराच्या सानिध्यात अशा अर्थाने ते लिहिलेलं आहे, असं एका ठिकाणी उल्लेख आहे. तर 3 हिंदीमध्ये जे आयाम, कोणीतरी विचारलेलं, चौथा आयाम म्हणजे काय, चौथं परिमाण म्हणजे काय, मराठीत ऍक्च्युली जे अधिकृत भाषांतर आहे त्याच्यात काय लिहिलंय माहिती नाही. तर आपल्याकडे भौतिकशास्त्रामध्ये 3 परिमाण जे आहेत ते म्हणजे जे मला मराठीत समजवणं कठीण, माझे शिक्षण इंग्लिशमध्ये झालंय, तर हे बरेच वेळा या ठिकाणी येऊन मला अडकायला होतं. थोडक्यात काय म्हटलेलं आहे की जीवनाचे जे सगळे पैलू आहेत त्या पैलूंमधनं पलीकडे आपण जातो आध्यात्मिक भागामध्ये, आणि ईश्वराच्या उच्च शक्तीच्या सानिध्यात आपण जातो, तिथे एक जीवनाचा वेगळाच अनुभूती आपल्याला येते, अशा अर्थाने ते इथे म्हटलेलं आहे. तर ते बीडब्ल्यू म्हणतात की मी अशा एका आध्यात्मिक वास्तव्यात माझं जीवन परावर्तित झालं की मला आनंद, मनशांती आणि उपयुक्तता ह्याची अनुभूती आली. अशा प्रकारचं जीवन की जे काळ लोटत जातो तसं आणखीन सुंदर होतं. तर इथे आपण थांबूया. हे कारण चौथं परिमाण जे आहे, फोर्थ डायमेन्शन, हिंदीमध्ये चौथा आयाम, ह्याच्यावरती माझ्या मते मी तपशीलवार एक मला वाटलेला वेळ उरेल तर एक 10-15 मिनिटं तरी कदाचित मी ह्याच्याबद्दल स्पष्टीकरण देईन, कारण बरेच सभासद ह्याच्याबद्दल प्रश्न विचारतात आणि मी एका ओळीत किंवा 2 ओळीत सांगण्याचा प्रयत्न करणार होतो, पण ते सांगायला सुरुवात केल्यावर लक्षात आलं माझ्या की होणार नाहीये. तर माझ्या मते इथे आपण थांबूया आणि मी उद्या जेव्हा आपण वाचन सुरू करू तेव्हा आधी हे फोर्थ डायमेन्शन आहे त्याच्याबद्दल स्पष्टपणे माहिती देईन आणि मग आपण पुढचं वाचन करायला घेऊया. तर आपण इथे थांबूया आणि प्रश्न उत्तर घेऊया. उद्या मात्र
मीटिंगच्या सुरुवातीला जॉईन करा, म्हणजे ज्यांना ऐकायचं आहे, अर्थात नाही तर ऑडिओ तुमच्यापर्यंत येईलच, तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपवर असाल तर तुम्हाला या फोर्थ डायमेन्शन बद्दल तपशीलवार ऐकायला मिळेल.